गुड आफ्टरनून ऑल ऑफ यू. आजपासून आपण बायोलॉजी शिकवण्यासाठी सुरू केलंय ऑनलाईन पद्धतीने, कारण लॉकडाऊन आता 31 जुलैपर्यंत वाढलाय. त्याच्यामुळे आता आपल्याला काही ऑप्शन नसल्यामुळे आता आपण हे ऑनलाईन पद्धतीनेच शिकवतोय काही टॉपिक तुम्हाला. आता तुमचा हा नवीन सिलेबस आलेला आहे बायोलॉजीचा. आता तुम्हाला फर्स्टली माहीत पाहिजे बायोलॉजी म्हणजे काय. आता 11वीला तुम्हाला होतच बायोलॉजी, पण तरी पण काही ना माहीत नसेल तर सांगतो बायोलॉजी म्हणजे काय. तर बायोलॉजीमध्ये लिव्हिंग जे ऑर्गॅनिझम्स आहेत, म्हणजे जे जिवंत आहेत, आपण त्याला म्हणतो प्राणी मात्रा लिव्हिंग, त्यांचा आपण स्टडी करतो. बायोलॉजीमध्ये त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा स्टडी करतो आपण. आता आपण बायोलॉजीचं इंट्रोडक्शन आणि तुमचा काय सिलेबस आहे तो पाहू. इंट्रोडक्टरी सगळं लेक्चर घेणार आहोत आपण आज. तर पहिला आहे तुमचा चॅप्टर आहे पहिला, रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स. रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स म्हणजे एकदम छोट्या वनस्पतीपासून एकदम मोठ्या वनस्पतीपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये त्यांचं प्रजनन स्टडी करायचं आहे. रिप्रोडक्शन म्हणजे प्रजनन. प्रजनन म्हणजे एका फिमेल आणि मेल इंडिव्हिज्युअल पासून दुसरा नवीन एखादा इंडिव्हिज्युअल तयार होऊन त्याला आपण म्हणतो प्रजनन. आता रिप्रोडक्शन म्हणजे प्रजननाचे दोन प्रकार आहेत, असेक्सुअल आणि सेक्सुअल रिप्रोडक्शन. असेक्सुअल ज्याच्यामध्ये मेल आणि फिमेल दोन्हींचाही एकत्र संबंध नसतो किंवा दोन्ही गॅमेटचा एकत्र संपर्क नसतो, त्याला आपण म्हणतो असेक्सुअल रिप्रोडक्शन. आणि सेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये मेल आणि फिमेल गॅमेटचं दोन्हीचं पण इन्व्हॉल्वमेंट असणं, संपर्क असणं, याला म्हणतो आपण सेक्सुअल रिप्रोडक्शन. त्याच्यामध्ये आपण पॉलिनेशन पण स्टडी करणार आहोत. पॉलिनेशन म्हणजे मराठी त्याला म्हणतात परागीभवन. तुम्हाला परागकण तर माहित असतील. परागकणाला इंग्लिश मध्ये म्हणतात पोलन ग्रेन्स. जेव्हा एका वनस्पतीवरून, एक मेल वनस्पतीवरून फिमेल वनस्पतीच्या फुलावर परागकण ट्रान्सफर केले जातात, त्याला म्हणतात पॉलिनेशन. मराठीमध्ये म्हणतात त्याला परागीभवन. द पोलन ग्रेन्स फ्रॉम मेल फ्लावर टू ट्रान्सफर टू दी फिमेल फ्लावर अँड फॉर प्रोडक्शन ऑफ फ्रुट्स इज कॉल्ड पॉलिनेशन. पॉलिनेशनचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. कशाद्वारे ते पोलन ग्रेन ट्रान्सफर केले जातात, वाऱ्यामार्फत ट्रान्सफर केले जातात, प्राण्यामार्फत ट्रान्सफर केले जातात. त्याचे वेगवेगळे टाइप्स ते आपण त्याचे शिकणार आहोत. तसेच सीड आणि फ्रूट डेव्हलपमेंट पण आपण त्याचे शिकणार आहोत. पुढचा चॅप्टर आहे रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल्स. आता प्राण्यांमध्ये सुद्धा एकदम लोअरचे ॲनिमल्स म्हणजे एकदम छोटे प्राणी, खूप लोअरचे, आणि त्याच्यानंतर एकदम हायर ॲनिमल. तर त्यांच्यामध्ये आपल्याला प्रजनन शिकायचंय. त्या प्रजननामध्ये असेक्सुअल रिप्रोडक्शन, सेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणजे मेल आणि फिमेल गॅमेटचं इन्व्हॉल्वमेंट असं अगोदर सांगितलं मी प्रमाणे, त्याला म्हणजे सेक्सुअल रिप्रोडक्शन. परत या चॅप्टरमध्ये आपण शिकणार आहोत मेल अँड फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. ह्युमनच्या आपण शिकणार आहोत, म्हणजे ह्युमनच्या मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम शिकणार आहोत. तसेच आपण गॅमेटोजेनेसिस शिकणार आहोत. गॅमेटोजेनेसिस म्हणजे इट इज अ प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ द गॅमेट्स इन ॲनिमल इज कॉल्ड गॅमेटोजेनेसिस. जे ॲनिमलमध्ये गॅमेट्स तयार होण्याची जी प्रोसेस आहे त्याला म्हणायचं गॅमेटोजेनेसिस. गॅमेट्स म्हणजे मराठीमध्ये युग्मक. ते जे की युग्मक आहेत, ते युग्मक मेल आणि फिमेलचे एकत्र येऊन नवीन इंडिव्हिज्युअल तयार होत असतो. तर हे जे गॅमेटोजेनेसिस आहे, या गॅमेटोजेनेसिसचे दोन प्रकार आहेत, स्पर्मॅटोजेनेसिस आणि oogenesis. स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ स्पर्म्स इन अ मेल ॲनिमल बॉडी इज कॉल्ड स्पर्मॅटोजेनेसिस. जी स्पर्म्स तयार होण्याची मेल बॉडीमध्ये जी प्रक्रिया आहे किंवा जी प्रोसेस आहे त्याला म्हणतात स्पर्मॅटोजेनेसिस. आणि oogenesis म्हणजे द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ एग इन अ फिमेल बॉडी किंवा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम इज कॉल्ड oogenesis. फिमेलमध्ये जे एग तयार होण्याची प्रक्रिया आहे किंवा अंडाशय वगैरे तयार होण्याची प्रक्रिया आहे त्याला म्हणायचं oogenesis. नंतर आहे पुढचा टॉपिक तुम्हाला स्टडी करायचा त्याच्यात फर्टिलायझेशन म्हणजे युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट इज कॉल्ड फर्टिलायझेशन. जेव्हा स्पर्म आणि एग म्हणजे स्पर्मॅटोजेनेसिस मध्ये तयार झालेलं स्पर्म आणि oogenesis मध्ये तयार झालेलं एग हे जेव्हा एकत्र येतात आणि एखादा नवीन इंडिव्हिज्युअल तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते त्याला म्हणायचं
फर्टिलायझेशन म्हणतो, त्या प्रोसेसला एकत्रीकरणाच्या प्रोसेसला म्हणतो फर्टिलायझेशन. नंतर त्याच्यानंतर एम्ब्रिओनिक डेव्हलपमेंट पाहिजे आपल्याला, म्हणजे फर्टिलायझेशन झाल्यानंतर एम्ब्रिओ तयार होतो, त्या एम्ब्रिओची डेव्हलपमेंट होते म्हणजे विकास होतो आणि नंतर पूर्ण एक ॲनिमल तयार होतो. हे सगळ्या गोष्टी आपल्याला या चॅप्टरमध्ये शिकायच्या आहेत. नंतर पुढचा चॅप्टर आहे इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन. इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन. आता या चॅप्टरमध्ये आपल्याला काय दिलंय, इनहेरिटन्स अँड हेरिडिटी. त्याला हेरिडिटी पण म्हणतात, म्हणजे एका जनरेशन पासून कॅरेक्टर पुढच्या जनरेशनला ट्रान्सफर केले जातात. कशात थ्रू ट्रान्सफर होतात, ते सेलमध्ये असलेलं केंद्रक आहे, त्या केंद्रकात आहेत क्रोमोझोम्स. त्या क्रोमोझोम्सद्वारे क्रोमोझोमवर जे घटक आहेत, क्रोमोझोममध्ये काय असतो, डीएनए असतो, ते जे घटक आहेत ते काय करतात, त्याच्यावर जे असलेले कॅरेक्टर ते काय होतात, जनरेशन टू जनरेशन पुढच्या पिढीला असे ट्रान्सफरिट होत जातात. म्हणजे आपण आई वडिलांसारखे सेम दिसतो, आपले मुलं परत आपल्यासारखे दिसणार, तर हे काय एक हेरिडिटी, इनहेरिटन्स म्हणतो. याला म्हणायचं हेरिडिटी, काय याला म्हणायचं इनहेरिटन्स. आता मेंडेल्सने काही लॉ दिलेत किंवा काही नियम दिलेत इनहेरिटन्सचे, ते आपण शिकणार आहोत. परत आपल्याला क्रोमोझोमचे वेगवेगळे प्रकार शिकायचे. क्रोमोझोम म्हणजे काय, क्रोमोझोम मध्ये काय काय कंटेंट आहेत. क्रोमोझोम म्हणजे आपल्याला माहिती आहे डीएनए आहे, पण तो डीएनए काय असतो, सुपर कॉईल केलेला असतो. क्रोमोझोम आपल्यामध्ये किती असतात, ह्युमनमध्ये 23 जोड्या आहेत, म्हणजे 46 क्रोमोझोम्स आहेत. नंतर लिंकेज म्हणजे काय, ते लिंकेजचे आपल्या कन्सेप्ट शिकायचे. आपल्या जीन म्हणजे काय ते पण माहित पाहिजे. जीन म्हणजे इट इज अ फ्रॅगमेंट ऑफ डीएनए विच कंटेन सम स्पेसिफिक कॅरेक्टर. याला म्हणतो आपण जीन म्हणतो. म्हणजे जीन म्हणजे डीएनएचा तुकडा की ज्याच्याकडे एखादं कॅरेक्टर स्पेसिफिक शो करतो. नंतर पुढचा आहे जेनेटिक डिसऑर्डर्स. जेनेटिक डिसऑर्डर्स कशामुळे कॉज होतात, तर एखाद्या जीनमध्ये काहीतरी फॉल्ट असेल, तर जीनमध्ये फॉल्ट असल्यामुळे त्या इंडिव्हिज्युअल किंवा त्या ॲनिमलमध्ये काय येतात, जेनेटिक डिसऑर्डर्स येतात. आपण वेगवेगळे डिसऑर्डर्स स्टडी करणार आहोत नंतर. जेनेटिक डिसऑर्डर्स जसं टर्नर सिंड्रोम आहे, लाईनफेल्टर सिंड्रोम आहे, खूप सारे सिंड्रोम्स असतात जे जीन्समध्ये काहीतरी फॉल्ट असल्यामुळे त्यांना डिसऑर्डर्स ते घडून येतात, पण त्यांची बॉडी व्यवस्थितरित्या काम करत नाही. पुढचा आहे मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स. आता कोणते मॉलिक्युल्स हेरिडिटी म्हणजे इनहेरिटन्स कॉज करतात, एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशनकडे काय ट्रान्सफर होते, कोणते घटक ट्रान्सफर होतात, तर ते आहे डीएनए. त्या डीएनएची डिस्कव्हरी कशी झाली, कोणी कोणी ग्रिफिथने वगैरे कोणी एक्सपेरिमेंट केले आणि डीएनए ॲज अ जेनेटिक मटेरियल आहे. डीएनए हेच जनुकीय घटक आहे, म्हणजे जे जेनेटिक मटेरियल आहे हे त्यांनी शोधलं, कोणी शोधलं, हे आपल्याला अभ्यास करायचा आहे. परत सेंट्रल डॉगमा स्टडी करायचा. सेंट्रल डॉगमामध्ये आले ट्रान्सक्रिप्शन, रिप्लिकेशन आणि ट्रान्सलेशन. म्हणजे mRNA तयार होण्याची प्रोसेस आहे, जी डीएनए पासून mRNA तयार होतो, त्याला म्हणायचं ट्रान्सक्रिप्शन. डीएनएची कॉपी तयार होते आणखीन एक, त्याला म्हणायचं रिप्लिकेशन. आणि जे काही mRNA तयार होतो डीएनए पासून, त्या mRNAचं काय प्रोटीन तयार होतं, त्याला म्हणायचं ट्रान्सलेशन. द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ mRNA from DNA is called transcription. The process of formation of protein from a mRNA is called translation. आता ह्या ज्या काही प्रोसेस आहेत, ह्या सेंट्रल डॉगमामध्ये दिलेल्या ह्या ज्या काही प्रोसेस आहेत, या सगळ्या प्रोसेस ट्रान्सक्रिप्शन आणि रिप्लिकेशन न्यूक्लियसमध्ये घडत असतं, म्हणजे केंद्रकात सेलच्या, आणि ट्रान्सलेशन सेलच्या बाहेर घडत असतं. आता ट्रान्सक्रिप्शनमध्ये काय होतं, फक्त डीएनएची जी लँग्वेज आहे ती लँग्वेज कन्वर्ट केली जाते, mRNAवर कन्वर्ट केली जाते लँग्वेज. आणि ट्रान्सलेशनमध्ये mRNAची लँग्वेजचा यूज करून प्रोटीन तयार केलं जातं. आणि रिप्लिकेशन कधी यूज होतं, जेव्हा सेल मायटोसिस करत असते, जेव्हा जेनेटिक मटेरियल तिला डबल करायचं असतं, म्हणजे डबल म्हणजे ती जेनेटिक मटेरियलला रिप्लिकेट करायचं असतं, तेव्हा त्या प्रोसेसला म्हणतो आपण रिप्लिकेशन. नंतर पुढची प्रोसेस आहे डीएनए फिंगरप्रिंटिंग. डीएनए फिंगरप्रिंटिंग ही पण प्रोसेस, ही एक प्रोसेस आहे, म्हणजे ही एक टेक्निक हे यूज करतात जेव्हा क्रिमिनल एखादा फाइंड वगैरे करायचा असेल, तेव्हा हे डीएनए फिंगरप्रिंटिंग यूज करतात. नंतर पुढचा आहे ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईफ. आता या पृथ्वीवर जे काही सजीव आहेत त्यांचा उगम कसा झाला आणि त्यांची उत्क्रांती कशी घडत आली, म्हणजे या पृथ्वीवर बाकीचे जीव जंतू आले कशी, त्यांच्यापासून माकड कसं तयार झालं, वानर, आणि त्या वानरापासून आपण म्हणजे इंडिव्हिज्युअल ह्युमन कसे तयार, त्यांची उत्क्रांती कशी कशी होत आली, हे पण आपल्याला स्टडी करायचे. याच्यात वेगवेगळ्या थिअरी दिलेल्या आहेत. ओरिजिन ऑफ अर्थच्या दिलेल्या खूप साऱ्या आपल्या थिअरी आहेत. कोणी वेगवेगळ्या लोकांनी मांडलेली थिअरी आहेत, कशी अर्थवर ओरिजिन झाली लाईफची. नंतर त्याच्यानंतर मॉडर्न सिंथेटिक थिअरी आपण पाहणार आहोत. नंतर वेगवेगळे पुरावे सापडले उत्क्रांतीचे, त्या पुराव्यावरून कळून आलं की इथं इव्होल्युशन कसं झालंय.
हे जे प्राण्यांचं वगैरे इव्होल्युशन कसं झालं त्याच्यातून कळून आलेलं आहे पुराव्यामुळे, इव्हिडन्सेस. ते अॅनाटॉमिकल इव्हिडन्सेस असतील किंवा एक्सटर्नल मॉर्फॉलॉजीवर काहीतरी इव्हिडन्स आहेत. तसंच डार्विननी पण काही नियम दिले आहेत, ते पण आपण त्याच्यामध्ये नंतर बघणार आहोत. नंतर प्लांट वॉटर रिलेशन. आता प्लांट्समध्ये वॉटरचं कसं ॲब्सॉर्प्शन होतं, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या मेथडनी ते प्लांट्स वॉटर ॲब्सॉर्ब करतात. फ्रूट प्रेशर थिअरीने करतात की ट्रान्सपिरेशन काय, ग्युटेशन काय, आपल्याला सगळ्या गोष्टी याच्यामध्ये पाहिजे. नंतर प्लांट ग्रोथ अँड मिनरल न्यूट्रिशन. त्याच्यामध्ये आपल्याला प्लांटची ग्रोथ कोणत्या कोणत्या प्रकारे होते, त्याच्यामध्ये प्लांट्स मिनरल्स कोणत्या कोणत्या पद्धतीने ॲब्सॉर्ब करतात, ॲक्टिव्ह ॲब्सॉर्ब करतात की पॅसिव्ह ॲब्सॉर्ब करतात, म्हणजे त्याला एनर्जी लागते की बिना एनर्जीचे ॲब्सॉर्ब करतात ते बघणार आहोत. तसेच वेगवेगळे आपल्याला हार्मोन्स पाहिजेत. हार्मोन्स म्हणजे केमिकल मेसेंजर असतात. जसं आपल्या बॉडीमध्ये सुद्धा, प्राण्याच्या बॉडीमध्ये सुद्धा हार्मोन्स असतात जे की त्यांना ग्रोथ करण्यासाठी उपयोगी आहेत. तसंच त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे हार्मोन्स आहेत प्लांट्समध्ये सुद्धा, ते त्यांना ग्रोथ करण्यासाठी उपयोगी पडतात. नंतर पुढचं आहे चॅप्टर रिस्पिरेशन अँड सर्क्युलेशन. रिस्पिरेशन म्हणजे एक्सचेंज ऑफ गॅसेस इन ॲनिमल बॉडीज. आता ॲनिमल बॉडीमध्ये सुद्धा पहा, आपल्या ह्युमनचं जर गोष्ट घेतली, आपण लंग्सद्वारे गॅसेसचं एक्सचेंज केलं जातं आपल्यामध्ये. आणि सर्क्युलेशन म्हणजे आपण त्याला म्हणतो ब्लड सर्क्युलेशन. सर्क्युलेशनमध्ये सगळे हार्ट, बाकीचे ब्लड व्हेसल्स वगैरे सगळे सर्क्युलेशनमध्ये येतात. तर आपल्याला त्याच्यामध्ये ह्युमन रिस्पिरेटरी सिस्टीम चांगली डिटेलमध्ये स्टडी करायची. नंतर रिस्पिरेशनचं मेकॅनिझम स्टडी करायचा आहे. एअर आपली नोज थ्रू अल्व्हेलाय थ्रू, नोज थ्रू आपल्या बक्कल थ्रू ती आपल्या लंग्समध्ये एअर जाते आणि ती एअर तिथून एक्सचेंज होते. तर तिचा एक्सचेंज कोणत्या मेकॅनिझमने एक्सचेंज केलं जातं, कशाप्रमाणे ॲसिड बेस बॅलन्स केला जातो, हे आपल्याला त्याच्यामध्ये पाहायचं आहे. नंतर ह्युमनची सर्क्युलेटरी सिस्टीम आपल्याला डिटेल स्टडी करायची. त्याच्यामध्ये हार्ट डिटेल स्टडी करायचा. हार्टला किती चेंबर असतात, हार्टचं वर्किंग कसं चालतं, कार्डियाक सायकल कशी घडते, त्याच्यामध्ये किती वॉल्व्स आहेत, कोणत्या चेंबरमधून कुठे ब्लड जातं, हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये स्टडी करायचं आहे. नंतर पुढचं पाहायचं आपल्याला कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. ह्याच्यामध्ये आपल्याला कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन म्हणजे आपण बॉडीवर कंट्रोलिंग कसं करतो, आपण आपले हात वारे वगैरे मुवमेंट करतो, ती कंट्रोलिंग करतो. कोऑर्डिनेशन म्हणजे एकावर दुसरं डिपेंड असतं, त्याला आपण म्हणतो कोऑर्डिनेशन. एक घटक जर कमी झाला बॉडीमध्ये तर दुसऱ्या सगळ्या सिस्टीम इलॅप्स होतात, त्याला आपण म्हणतो कोऑर्डिनेशनने आपलं सगळं वर्किंग चालू आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला न्यूरॉन्सचं डिटेलमध्ये स्टडी करायचं. न्यूरॉन्स वेगवेगळ्या टाईपचे. न्यूरॉन म्हणजे एक न्यूरॉन सेल, म्हणजे एक सेल्सचाच वेगळा टाईप आहे, न्यूरॉन सेल म्हणतो त्याला. ती जी काम काय करते, तर एक प्रकारचा करंट म्हणजे चार्ज कॅरी करण्याचं काम करते ती न्यूरॉन. आता त्याच्यामध्ये सिनॅप्स पण आपल्याला पाहिजे. सिनॅप्स म्हणजे जंक्शन बिटवीन द टू न्यूरॉन इज कॉल्ड सिनॅप्स. म्हणजे दोन न्यूरॉन एकामेकाला कनेक्ट केले असतात, ते असतात सिनॅप्सने कनेक्ट केले असतात. त्याच्यामध्ये आपल्याला नर्व्ह सिस्टीमचे वेगवेगळे प्रकार पण पाहिजेत. सेंट्रल नर्व्ह सिस्टीम, CNS, PNS, ANS, पेरिफेरल नर्व्ह सिस्टीम, ॲटोनॉमिक नर्वस सिस्टीम. सेंट्रल नर्व्ह सिस्टीममध्ये येतात ब्रेन, स्पायनल कॉर्ड. पेरिफेरल नर्व्ह सिस्टीम यामध्ये येतात क्रॅनियल नर्व्स येतात, त्याच्यामध्ये स्पायनल नर्व्स पण येतात. तर ॲटोनॉमिक नर्व्ह सिस्टीममध्ये जे लंग्स किंवा जे आपले व्हायटल ऑर्गन्स जे त्यांना सप्लाय पोच केला जातो न्यूरॉनद्वारे, त्याला आपण म्हणतो ANS. तर आपल्याला ब्रेनचं स्ट्रक्चर पाहायचं आहे. परत आपल्याला सेन्सर रिसेप्टर पाहिजे. वेगवेगळे सेन्सर रिसेप्टर आहेत, म्हणजे एक्सटेरो रिसेप्टर आहेत, इंटेरो रिसेप्टर्स आहेत, म्हणजे बाहेरचा सिग्नल घेतात, त्यांना म्हणतो एक्सटेरो रिसेप्टर. जसं आपले कान, नाक जे आहेत ते आहेत एक्सटेरो रिसेप्टर्स. हे सगळे सेन्सर रिसेप्टर म्हणजे काय करतात, सेन्स करतात. नंतर पुढचं आहे केमिकल कोऑर्डिनेशन. आपल्या बॉडीमध्ये सुद्धा हार्मोन्सद्वारे होतं. हार्मोन्स आर केमिकल मेसेंजर विच ट्रान्समिट सिग्नल थ्रू अ ब्लड. आपल्या ब्लड थ्रू एका ठिकाणी आपले ते ब्लडमध्ये सोडले जातात, ब्लड थ्रू ते काय होतात, ट्रान्समिट होतात दुसरीकडे. ते करतात एखादा सिग्नल कॅरी करतात. जसं पिट्युटरी ग्लँड काय करते, काही हार्मोन ब्लडमध्ये सोडते, ते हार्मोन ब्लड थ्रू त्या ऑर्गनकडे पोहोच केलं जातं. नंतर पुढचं आहे चॅप्टर ह्युमन हेल्थ अँड डिसीज. याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळी इम्युनिटी कोणती पाहिजे, इनेट इम्युनिटी, ॲडॅप्टिव्ह इम्युनिटीचे टाईप पाहिजेत. इम्युनिटी म्हणजे इट इज अ डिफेन्स मेकॅनिझम. इम्युनिटी म्हणजे हा डिफेन्स मेकॅनिझम आहे, प्रत्येक ॲनिमल बॉडीमध्ये असतो. एखादा नवीन बाहेरचा एखादा जीवजंतू बॉडीमध्ये गेला तर त्याला मारून टाकायचं किंवा त्याचं डिस्ट्रॉय करायचं काम इम्युनिटी आपल्या बॉडीची डिफेन्स सिस्टीम करायचं, त्याला आपण इम्युनिटी म्हणतो. तर आपल्याला ABO ब्लड ग्रुपिंग पाहिजे. वेगवेगळे ब्लड ग्रुप कोणत्या प्रकारे ते टाईप पडलेले ब्लड ग्रुपचे. आपल्याला वेगवेगळे डिसीजेस पाहिजेत, कशाद्वारे ते डिसीज होतात. तसेच मेंटल हेल्थ अँड ॲडोलसन्स. एक विशिष्ट तुमचं सध्या वय, त्या वयामध्ये तुम्हाला वेगवेगळे व्यसन्स लागतात, का ते व्यसन लागतात ते आपल्याला त्याच्यामध्ये पाहायचं आहे.
तुमची ती मेंटल हेल्थ कशी बॅलन्स ठेवायची आपल्याला ते पण स्टडी तिथं करायचं आहे. नंतर एन्हान्समेंट ऑफ फूड प्रोडक्शन. आता याच्यामध्ये आपल्याला फूड प्रोडक्शन जर वाढायचं असेल तर वेगवेगळे ब्रीडिंग एक्सपेरिमेंट करायला पाहिजेत. ॲनिमल हजबंड्रीमध्ये आपल्याला ॲनिमल्सवर म्हणजे ॲनिमल्सचे असेच आपण ब्रीड यूज करतो जे आपल्याला जास्तीत जास्त फायदा देतात. तसेच आपल्याला ॲपिकल्चर, सेरिकल्चर हे जे साईड बिझनेस असतात शेतीमध्ये हेच पण आपल्याला त्याच्यामध्ये स्टडी करायचे आहेत. नंतर पुढचा टॉपिक आहे बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजी म्हणजे जैव तंत्रज्ञान. याच्यामध्ये आपण आता आपल्याला माहित आहे हे जी बीटी कपाशी माहित आहे ना तुम्हाला? बीटी कपाशी बॅसिलस थुरेंजेनेसिस. बीटी म्हणजे बॅसिलस थुरेंजेनेसिस. बॅसिलस थुरेंजेनेसिस याच्यामधला एक जीन म्हणजे डीएनएचा तुकडा त्यांनी कशामध्ये टाकलेला आहे? कॉटनच्या प्लांटमध्ये टाकलेला आहे. आणि ती जी प्लांट आहे ती प्लांट त्या बोंड अळी म्हणतो आपण तिला, त्या अळीला विशिष्ट विरोध करते म्हणजे रेजिस्ट करते. हे कशामुळे घडले? जैव तंत्रज्ञानाने घडून आलेलं आहे. तर या आपल्या जैव तंत्रज्ञानाबद्दल माहिती पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला पीसीआर म्हणजे पॉलिमरेज चेन रिॲक्शन बद्दल माहिती पाहिजे. एखाद्या आपल्याला डीएनएचं जर कॉपीज खूप सारे वाढवायचे असतील, एखादा चांगला जीन आणि त्याच्या आपल्या कॉपी वाढवायच्या आणि त्याचा कुठेतरी यूज करायचा आहे आपल्याला सिक्वेन्सिससाठी किंवा कुठेतरी यूज करायचा, तर त्याच्यासाठी आपण मेथड वापरतो म्हणतात पीसीआर. नंतर ट्रान्सजेनिक प्लांट ॲनिमल. एखाद्याचा जीन म्हणजे डीएनएस तुकडा आपण दुसऱ्या एखाद्या ॲनिमलमध्ये टाकतो किंवा ॲनिमलचा प्लांटमध्ये किंवा प्लांटचा ॲनिमल असं आपण ट्रान्सप्लेट करतो, त्याला म्हणायचं ट्रान्सजेनिक प्लांट्स किंवा ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. तर पुढचा चॅप्टर आहे ऑर्गॅनिझम अँड पॉप्युलेशन्स. त्याच्यामध्ये आपल्याला पॉप्युलेशनचा म्हणजे पॉप्युलेशन जे आहे प्राण्यांचं त्याचा इम्पॅक्ट कसा नॅचरल रिसोर्सेस होतो ते पाहिजे. आपल्या नॅचरल रिसोर्सेस जे आहे त्याच्यावर कसा होतो. आता अबायोटिक आणि बायोटिक फॅक्टर. अबायोटिक म्हणजे निर्जीव जे घटक आहे त्याला म्हणतो अबायोटिक, सॉइल, वॉटर. तर बायोटिक फॅक्टर म्हणजे जे काही लिव्हिंग आहेत त्याला म्हणतो बायोटिक फॅक्टर. त्याच्यामध्ये आपल्याला पॉप्युलेशन डायनेमिक्स आणि त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन पाहिजे. म्हणजे पॉप्युलेशनमध्ये दोन ग्रुप आहेत पॉप्युलेशन, त्याच्यामध्ये एकामेकामध्ये कमेन्सिलिझम घडून येतं, एक सिम्बॉइझम घडून येतं. म्हणजे दोघं एकामेकामध्ये मिळून जुळून राहत आहेत की हा त्याला काही मटेरियल येतो, तो याला काही पुरवतो. त्यांच्यामध्ये कोणती कोणती इंटरॅक्शन घडून येते पॉप्युलेशन ते आपल्याला स्टडी करायचे. नंतर वेगवेगळ्या इकोसिस्टीम्स आहेत. पुढच्या चॅप्टरमध्ये आपल्याला पाहिजे इकोसिस्टीम आणि एनर्जी फ्लो. इकोसिस्टीम, फूड चेन्स, फूड वेब आपल्याला स्टडी करायचे आहेत. त्याच्या पुढच्या चॅप्टरमध्ये आपल्याला शेवटचे पाहिजे हे सोपे चॅप्टर आहेत हे सगळे शेवटचे. बायोडायव्हर्सिटी, कॉन्झर्वेशन आणि एन्व्हायरमेंटल इश्यू. म्हणजे एन्व्हायरमेंटला आपल्याला प्रोटेक्ट करण्यासाठी त्याला कोणते कोणते घटक आहेत आणि त्याला आपण कोणते कोणते घटक यूज करून आपण एन्व्हायरमेंट व्यवस्थितरित्या प्रोटेक्ट करू शकतो आणि आपली बायोडायव्हर्सिटी मेंटेन करू शकतो. तसेच आपले जे ॲनिमल्स आहेत जे एंडेंजर्ड होत चालले आहेत म्हणजे जे नावाशेष व्हायच्या मार्गावर, त्यांना आपण व्यवस्थितरित्या कॉन्झर्व कशा पद्धतीने करू शकतो हे सगळं या चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे. धन्यवाद. आपण लवकरच पुढचं लेक्चर तयार करत आहोत आणि लवकरच तुम्हाला पुढचं लेक्चर दिलं जाईल. धन्यवाद. आणि नोट्स काढा आणि अभ्यासाला लागा. आणि जी MCQ टेस्टची जी खाली तुम्हाला लिंक दिलेली आहे गुगल डॉकची, ती लिंकवर आपले नाव, मोबाईल नंबर टाका, सॉल्व करा आणि सॉल्व करा ती, म्हणजे आम्हाला माहिती होईल तुम्हाला किती समजलं. धन्यवाद.